आणखीन एक झटपट रेसिपी आणि मस्त मस्त असे सोया चंक्स झालेत, हॉटेल सारखेच झालेत. फक्त आपण काय घेतलं, मिनी घेतलं की त्या छोट्या मुलांसाठी आणि मिरचीचा वापर कमी. लागतं तितके भारी. पोरभयोची वेळ झालेली आहे आता त्याच्यासाठी करताय, अशी तुम्ही पण करा. नमस्कार, मी स्नेहा परब किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पावसाळा सुरू झालं, त्याच्याबरोबर शाळाही सुरू झाली आणि पोरा शाळेतून येली की काहीतरी छोटी भूक चटपटीत मस्तपैकी गरमागरम मम्मी वया. तर मी बोलले दुर्वांग बोललो मम्मी कर सोयाबीनचा काहीतरी, त्याला सोयाबीन फार आवडतं. ते तुम्ही सोयाबीनचा मी जेव्हा भुर्जी केलेली आहे तेव्हा तुम्ही जास्त रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल धन्यवाद. म्हणून मी आज बोलले सोयाबीन चंक्स छोटे होते तर त्याचा मी करून दाखवले सोयाबीन चंक्स. जास्त काय बोलत नाही, रेसिपी लवकर सुरुवात करते कारण पोरभयोची वेळ झालेली आहे. चला जाऊया परब किचन मध्ये. लाल टमाटर घेतले बघा, याचे असे मोठे तुकडे घेतले, बारीक चिरून नाही घेतले. आपल्या चिली सोयामध्ये हे असे मोठे लागतले म्हणून मोठे चिरून घेतले अख्खो. आणि जास्त पिकलेलो पण नाही, थोडस कच्च, कारण त्याचं क्रंचीनेस रवा होय ना म्हणून. कांदो घेतलाय मी, तो सुद्धा असं मोठं चिरून घेतलाय. असे मोठे चिरून घ्यायचे, आपण बारीक पण चिरूचा, पण हे मी आधी मोठं चिरून घेतलाय. घेतले शिमला मिरची आणि हे गाजराचे तुकडे. गाजराचे तुकडे जरा कठीण असतात म्हणून ते थोडे बारीक चिरले. शिमला मिरचीचे पण मी चौकोनी तुकडे केले, हे सुद्धा मोठे चिरले. कॉर्नफ्लावर घेतलंय मी, लागत तसा घेईन मी, कारण सोयाबीन तेवढा भिजल्यावर घेतले म्हणून हे कॉर्नफ्लावर घेतलंय. नंतर त्याची 2 चमचे पेस्ट पण करूची. हे मी छोटे सोयाबीन घेतलंय, ह्याच्यापेक्षा मोठे सुद्धा असतात, पण माका हे छोटे फार आवडतात, त्याचे मग तुकडे वगैरे करूचे लागत नाही. तुमच्याकडे मोठे असतील तर मोठे घेतलास तरी चाला, छोटे असतील तरी काही हरकत नाही. बारीक चिरलेलो कांदो, लिंबू घेतलंय, लिंबूच्या ऐवजी तुम्ही विनेगर असा ताक घेतलास तरी चालात. त्याच्यानंतर लसूण घेतलंय बारीक चिरून, आला घेतलंय किसून, एक हिरवी मिरची, ह्याचे बारीक तुकडे केलास तरी चालात, पण मी मोठीच ठेवते, माका सवय आहे. त्याच्यानंतर ह्यो सोया सॉस, ही रेड चिली सॉस, त्याच्यानंतर ह्यो आपलं सॉस आणि ही लाल काश्मीरी पावडर 1 चमचा. ह्या भांड्यात मी सोया सॉस आता बॉईल करून सोयाबीन बॉईल करून घेत आहे, त्याच भांड्यात मी का करणार आहे सोया चिली. आता ह्याच्यात घेऊया पाणी. पाण्यात लवकर गरम होऊ दे, उकळी येऊ दे म्हणून मी ठेवले झाकण. आता आपल्या पाण्यात उकळी येली आहे. आता मी ह्याच्यात चवीपुरता मीठ घालून घेत आहे. मीठ घालूचा किती असता माहितीये, मीठ घातल्यावर आपले सोयाबीन घातले की ते काही चव नसता कसली, तर मीठ घातल्यामुळे त्याच्या आतपर्यंत मीठ लागतं आणि थोडी चव येता. आता पाण्यात उकळी येली आहे, मी गॅस बारीक करते, मगाशी मोठी गॅस ठेवलेली आहे मी. आपले हे सोयाबीन आता घालून घेते बारीक. परत मी मोठी गॅस केलाय आणि परत ठेवते झाकण. झाकण ठेवून बाजूक जायचं नाही, कारण सोयाबीन पटकन वर येऊन फेस पण येता. 2 सेकंदासाठी मी असा झाकण धरलेलं आहे, असा उचलले तर बघा फेस येता, म्हणून झाकण ठेवून बाजूक नाही जायचा. चांगले बॉईल होऊ दे 2 मिनिटं. तुमका वया असत आणि काय काम तर करूचा, चिरूचे वगैरे हत भाजी रवलेले, तर असा झाकण ठेवायचा आणि असा अर्धवट झाकण ठेवायचा. मग तुम्ही मोठी गॅस केलास आणि बाजूक रवलास तरी हरकत नाही. ही जी पॅनची बॉर्डर आहे तेवढा पाणी मी ओतलं होतंय, म्हणजे जवळजवळ 2-2.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. त्यातला माका वाटतं आता फक्त 1च ग्लास पाणी शिल्लक रवला, तेवढा पाणी सोयाबीननी घेतलंय. आता ही गॅस मी बंद करते. आता ही ह्याच्यातच ठेवायची पाण्यात, नंतर आपण गाळून घेऊया. हे बघा असे फुगले आहेत, हे बघा मऊसूत झाले आहेत. गॅस करूया बंद. आता ह्या आपण आहे ना थंड करत ठेवूया आणि ह्या पाणी सगळं गाळून घेऊया. मी गाळणी घेतलंय त्याच्यावर ठेवलंय, हे बघा पाणी खाली गेला सगळा. ह्या पाणी आता आपण फेकून द्यायचं. आता हे थोडे थंड झालेत, नाहीच झाले तर तुम्ही थंड पाण्याखाली धुवून घेतला तरी झालं. आता हे हाताच्या साह्याने असे गाळून घ्यायचे. जास्त पाणी नाही गाळायचा म्हणून मी हातीन जास्त प्रेस नाही, थोडेसेच प्रेस करते. थोडा पाणी राहावा कोया. हे बघा एखाद दुसरं काय राहिलं असं तरी चालत, कारण आपल्याला सगळं पाणी याच्यातलं काढूचा नाही.
थोडा रवला तरी चाला. त्याच गाळणीत घेतलंय मी. परातीत घेते वतून. आता ही लसूण पेस्ट मगाशी मी सांगलंय नव्हतं ती घेतलंय मी बघा. आला लसूण पेस्ट ती घालते ह्याच्यात. त्याच्यानंतर घालूया आपण काश्मीरी लाल तिखट. या तिखट नसता फक्त रंग छान येत आहे का. हा चिली सॉस तो जरा तिखट असता कारण त्याच्यात जरा तिखटाची मिरची वापरतात. तर ह्या आधी घालून घेते. मग आपल्यात टाकूचा कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवर घालताय. आधी 1 चमचा घेतलाय आणि हे अर्धो हे आपण चोळून घेते. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसाल तर तुम्ही तांदळाचा पीठ वापरलास तरी चाला. त्याने सुद्धा मस्त क्रंची होतात. पण बहुतेक जण या रेसिपीसाठी कॉर्नफ्लॉवरच वापरतात. परत मी अर्धो चमचा घातलाय. चांगले आपण एका कोट करून घेऊया. 2 चमचे माका लागला एका कोट करू. बाकीचा कॉर्नफ्लॉवर ठेवलाय मी तसाच. चला आता आपण करूया सोयाबीन फ्राय. त्यासाठी त्याच पॅन घेतलाय आणि त्या चांगला तापूक द्यायचा. बाहेर पाऊस पडत असतात तर आपल्याक अशी ही रेसिपी बरी वाटतं खाव म्हणून ही करायची. आणि प्रोटीन असतं सोयाबीन मध्ये भरपूर. आणि आपण आवडीनुसार भाजी सुद्धा ऍड करायची त्यामुळे आणखीनच ती प्रोटीन युक्त होऊन जातात. 1 वाटी मी पूर्ण तेल घेतलंय. आता मी गॅस थोडी बारीक केलंय की ते आपण सोडतोय तेलामध्ये सोयाबीन. एका वेळी मावतील तेवढेच सोडलंय मी नाही तर त्याची टाकतले. मस्त आता हे तळून घेऊया. कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे मस्त हे क्रिस्पी होतं आणि आतून पण शिजतं. म्हणून गॅस थोडी मध्यम करते मी. बारीकच होती की ते पाणी उडत होतं याच्यातला. आता मी मध्यम केलं एकदम गॅस मधल्या आचेवर ठेवलंय. बाहेर पावसाचं नाव घेतलं आणि पावसात पण सुरुवात केल्या ना. आता हे कितपत फ्राय करायचे. आता ह्यो जो आवाज हा चरचर तो बंद हो पर्यंत आणि हे क्रिस्पी हो पर्यंत तरी तुमका नंतर दाखवते. बघा आवाज पूर्णपणे कमी झालो आणि हे मस्त सुटसुटीत झाले आणि मोकळे पण झाले. आता हे आपण काढून घेऊया. काढते वेळी एक टिश्यू पेपर घ्यायचो. मस्त क्रिस्पी भाजून झालेले आहेत. पोरा अशीच येऊन शाळेतून येईल की अशीच खातील पण हे उचलून. आता त्यातला मी थोडा तेल कमी केलंय. त्याच तेलात मी गॅस काय काढले नव्हते चमच्यान काढून घेतलंय. आता आपण हे सोया फोडणीत घालूया. आधी घालूया लसूण बारीक चिरलेलो. त्यानंतर आला घेतलेले अर्धा इंच किसून आणि ही हिरवी मिरची तुम्ही हे बारीक चिरून घातलात तरी चाला. तेल काढते मी गॅस बारीक केलेला आहे. ती बारीकच थोडासा परतून घेऊया एकदम थोडा. आता हे बारीक चिरलेलो कांदो तो पण परतून घेऊया. लहान मुलं आवडीने खातात ना म्हणून मी मिरची एकच आणि मध्ये चिरून टाकले. आपल्याक नको असत तर काढून टाकली पण ह्याच्यात हिरवी मिरची घालूची असता. त्या कांद्यात रंग बदलला ना. आता ह्यो सॉस टोमॅटो केचप तो घातलाय. त्याच्यानंतर सोया सॉस 1.5 चमचा. या लिंबू घेतलाय मी पिळून ते सोया सॉसच्या वाटीत ता घालते. तुम्ही 1 चमचा व्हिनेगर घालू शकता. या बघा एवढा लिंबू पिळलाय. त्याच्यानंतर आपले हे मोठे चिरलेले कांदे हे शेवटाक किती घाला की ते ह्याचे क्रिस्पीपणा असताना तो येता. शिमला मिरची गाजर आणि हो टमाटर. आता काय करायचं ढवळून घ्यायचं आणि मग ह्याच्यात अजून एक गोष्ट घालूची. आता गॅस मोठी करायची आणि ढवळायचा. हे जास्त परतायचं नाही. आपण बारीक चिरलेला कांदोच जास्त परतायचो. हे थोडे भाजी आहेत ना पटकन शिजणारे आहेत. आणि त्याच्यामध्ये आता त्या भाज्यांचा लागूसाठी घालूया आपण चवीपुरतं मीठ. कारण आपण मगाशी सोयाबीनला मीठ परते वेळी लावलेलं.
या कॉर्नफ्लावर पाणी टाकले याच्यात 2 चमचे आणि अर्धा चमचा कॉर्नफ्लावर आपण घालून घेऊया. आता आपले सगळं टाकून झालेला. आता ह्याच्यामध्ये बघा कलरफुल छानच दिसता, मस्तच वाटतं. आता ह्याच्यात आपण घालूया आपले तळलेले सोयावडी. आता हे बघा हे सगळे मी घालून घेतो ह्याच्यात. हा की नाही झटपट रेसिपी आणि मस्त लागता पण छान. आणि पावसाळ्यात आता पोरा शाळेतून ट्युशन मधून येतली त्यांच्याही आता देव होईल. गरमागरम आपला सोया चिली चंक्स तयार आहे. आता मी गॅस बंद करते. मस्त असे सोया चंक्स झालेत, हॉटेल सारखेच झालेत. फक्त आपण काय घेतलं, मिनी घेतलं की त्या छोट्या मुलांसाठी आणि मिरचीचा वापर कमी. लागतं तितके भारी. पोरभयोची वेळ झालेली आहे आता त्याच्यासाठी करताय. अशी तुम्ही पण करा. मी केलंय आणि एकदा सांगा मका कसे वाटले. आणि ही रेसिपी तुम्ही खायना बघताच ता सुद्धा सांगा. मका आवडता की माझी रेसिपी इकडून लोक बघतात आणि बराही वाटता. चला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन आणखीन एक रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.